जय शिवराय मित्रांनो वैयक्तिक शौचालय अनुदानाकरिता ऑनलाईन फॉर्म चालू झालेले आहेत. याबद्दलचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तुम्हाला या शौचालयासाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्वच्छ भारत मिशन हे सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर स्वच्छ भारत मिशन याची ऑफिशियल वेबसाईट यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर मी तुम्हाला स्वच्छ भारत मिशन ग्रामीण मिनिस्ट्री ऑफ ड्रिंकिंग वॉटर अँड सॅनिटायझेशन असा काही ऑफिशियल वेबसाईट तुमच्या मोबाईल स्क्रीनवर ओपन होईल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सिंपल खाली स्क्रोल करत जायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म फॉर IHL यावर टॅप करायचं आहे. यावर तुम्ही टॅप केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्वात प्रथम यामध्ये लॉग इन करण्याआधी तुम्हाला सिटिजन रजिस्ट्रेशन यावर टॅप तुमचे रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर जो की तुमचा लॉग इन ID असेल, मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचे नाव यामध्ये टाकायचे आहे. तुमचे नाव टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला यामध्ये तुमचे जेंडर निवडायचे आहे. तुम्ही जेंडर निवडल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा यामध्ये ॲड्रेस टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला स्टेट आणि हा जो कॅप्चा कोड दिला आहे तो आहे तसा यामध्ये टाकायचा आहे. हा कॅप्चा कोड टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सबमिट या बटनावर टॅप करायचं आहे. सबमिट या बटनावर टॅप केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक पॉपअप विंडो येईल. यामध्ये यू हॅव सक्सेसफुली रजिस्टर, काइंडली यूज रजिस्टर मोबाईल नंबर ॲज लॉग इन ID अँड लास्ट 4 डिजिट ॲज पासवर्ड फॉर लॉग इन. यामध्ये मित्रांनो तुमचा मोबाईल नंबर, तुमचा लॉग इन ID आणि तुमचा पासवर्ड, तुमच्या मोबाईल नंबरचे शेवटचे 4 डिजिट हा तुमचे पासवर्ड राहणार आहे. तर अशा प्रकारे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ओके या बटनावर टॅप करायचं आहे. ओके या बटनावर टॅप केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक घ्यायचा आहे. बॅक घेतल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचे रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर सिटिजन रजिस्ट्रेशन यावर येऊन मित्रांनो तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करताना मित्रांनो तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि तुम्ही तयार केलेला नवीन पासवर्ड यामध्ये टाकून मित्रांनो तुम्हाला हा जो सिक्युरिटी कोड दिला आहे तो यामध्ये टाकायचा आहे. सिक्युरिटी कोड सेम टू सेम यामध्ये टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला साइन इन या बटनावर टॅप करायचं आहे. साइन इन या बटनावर टॅप केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर तुमची प्रोफाईल ओपन होईल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर, मेल, नंतर स्टेट नेम, ॲड्रेस, रजिस्ट्रेशन डेट, नंतर स्टेटस ॲक्टिव्ह दाखवेल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला डाव्या बाजूला ह्या ज्या 3 आडव्या रेषा दिसत आहेत यावर टॅप करून मित्रांनो तुम्हाला न्यू ॲप्लिकेशन, व्ह्यू ॲप्लिकेशन आणि चेंज पासवर्ड असे 3 ऑप्शन दिसतील. यामध्ये मित्रांनो तुम्हाला न्यू ॲप्लिकेशन यावर टॅप करायचं आहे. यावर टॅप केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर फील्ड्स मार्क्स स्टार आर मॅनेटरी IHL ॲप्लिकेशन फॉर्म नवीन ॲप्लिकेशन फॉर्म ओपन येईल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला सर्वात प्रथम तुम्हाला राज्याचे नाव यामध्ये निवडायचे आहे. नंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे नाव निवडायचे आहे. जिल्ह्याचे नाव निवडल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा ब्लॉक म्हणजेच तालुका यामध्ये निवडायचा आहे. नंतर तुमच्या पंचायत यामध्ये निवडायची आहे. नंतर तुम्हाला तुमच्या गावचे नाव, नंतर हॅबिटेशन नेम, नंतर मित्रांनो तुम्हाला हे सर्व तुमच्या गावचे नाव निवडल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेक्शन B मध्ये टॉयलेट ऑनर्स पर्टिक्युलर यामध्ये मित्रांनो तुम्हाला नेम ऑफ द ॲप्लिकेंट ॲज पर आधार यामध्ये तुम्हाला जे ॲप्लिकेशन करत आहे त्यांचे नाव यामध्ये टाकायचं आहे. आधार कार्डवर ज्याप्रमाणे नाव आहे त्याप्रमाणे नाव यामध्ये टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला त्या व्यक्तीचे आधार कार्ड नंबर यामध्ये टाकायचा आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला या व्हाईट बॉक्समध्ये कन्सेंट ऑफ बेनिफिशरी हॅज बीन टेकन फॉर व्हॅलिडेटिंग आधार कार्ड नंबर इन दिस पोर्टल. नंतर मित्रांनो तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय आधार नंबर यामध्ये तुमचे आधार कार्ड व्हेरीफाय करायचं आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला फादर हजबंड नेम, नंतर जेंडर, नंतर कॅटेगरी, नंतर सब कॅटेगरी, नंतर कार्ड टाईप, नंतर तुमचा कार्ड नंबर, नंतर तुमचा मोबाईल नंबर,
नंतर ईमेल ID, नंतर तुमचा परमनंट ॲड्रेस यामध्ये टाकायचा आहे। हे सर्व झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला यामध्ये तुमचे सेक्शन C बँक अकाउंट डिटेल्स यामध्ये द्यायचे आहे। यामध्ये बँकेचा तुमचा IFSC कोड झालं। नंतर मित्रांनो तुम्हाला नेम ऑफ द बँक, तुम्हाला तुमच्या बँकेचे नाव, नंतर तुम्हाला तुमच्या बँकेचा ब्रांच यामध्ये टाकायचा आहे। नंतर त्या ब्रांचचे ॲड्रेस, नंतर बँकचे स्टेट, बँकेचा जिल्हा, नंतर तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर यामध्ये टाकायचा आहे। अकाउंट नंबर टाकल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर कन्फर्म यामध्ये करायचा आहे। नंतर तुम्हाला यामध्ये तुमच्या पासबुकच्या पहिली पेजचे फाईल यामध्ये अपलोड करायची आहे, जे की PDF, JPG, PNG यामध्ये ही साईज असली पाहिजे। हे सर्व डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करून मित्रांनो तुम्हाला अप्लाय या बटनावर टॅप करायचं आहे। अप्लाय या बटनावर टॅप केल्यानंतर मित्रांनो तुमचा फॉर्म हा सबमिट होऊन जाईल। तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला शौचालयासाठी अनुदान पाहिजे असेल तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा फॉर्म ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता। तर अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र।